हॅलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, MS सेट म्हणजे महाराष्ट्र सेट या एक्झामबाबत एक नोटिफिकेशन आज अनाऊन्स झालं आहे. ते नोटिफिकेशन काय आहे ते मी या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहे. त्याआधी जर गाईज तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून कोणतेही नेट सेटबद्दल अपडेट असेल तुम्हाला या चॅनलवर इमिजिएटली भेटत जाईल. त्याचबरोबर VPD एज्युकेशन या नावाचे टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यालाही जॉईन व्हायला विसरू नका, जेणेकरून कोणतेही सेट नेटचा अपडेट तर तुम्हाला भेटेलच. त्याचबरोबर पेपर फर्स्ट आहे तो सर्वांसाठी कॉमन असतो, त्याचे आपण क्रॅश कोर्स या चॅनलवर फ्री ऑफ कॉस्टमध्ये घेत आहोत. त्या सर्वांची लिंक पण तुम्हाला VPD एज्युकेशन या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. तर गाईज, काय आहे नोटिफिकेशन डायरेक्टली आपण डिस्कस करूया. तर गाईज, मी सेट एक्झाम युनिपुणे अकॅडमिक इन या पोर्टलवर आलो आहे. तुम्ही ती वेबसाईट पाहू शकता, तुम्ही तुमच्या मोबाईलवर ओपन करू शकता, काही हरकत नाही. आता या पोर्टलवर आल्यानंतर तुम्ही स्क्रोल केलं खाली तर तुम्हाला एक नोटिफिकेशन म्हणजेच एक नवीन बार दिसेल. त्यावर काय दिलं, लिस्ट ऑफ कॅन्डिडेट इनरोल टू सेट एक्झाम टू हेल्ड ऑन 26 सप्टेंबर 2021. म्हणजे 26 सप्टेंबरला जो पेपर होणार आहे आपला, त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहे 26 सप्टेंबरचा, त्या सर्व विद्यार्थ्यांची लिस्ट त्यांनी अनाऊन्स केलं आहे. म्हणजे कोणत्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे त्यांची सर्वांची लिस्ट त्यांनी इथं PDF दिली आहे. आता या PDFमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव नसेल त्यांनी काय करायचं आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्याचबरोबर एखाद्याचं नाव लोड जर होत नसेल तरी त्यांनी काय करायचं आहे ते मी या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहे. आता मी डायरेक्टली टाईम वेस्ट न करता ही जी लाईन आहे याला क्लिक केल्यानंतर PDF ऑन होती. मी डायरेक्ट PDFला ऑन करतो. तर मी PDF ऑन केलं आहे. या PDFमध्ये दिलं आहे काय त्यांनी, तर तुम्ही पाहू शकता स्टेट इलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे सेट. तर यामध्ये काय असिस्टंट प्रोफेसर आपल्या सर्वांना माहिती ती हे महत्त्वाचं आहे. आपला लिस्ट ऑफ कॅन्डिडेट इनरोल टू सेट एक्झाम हेल्ड ऑन 26 सप्टेंबर 2021. म्हणजे 26 सप्टेंबरमध्ये कोणकोणते विद्यार्थी एक्झाम देणार आहेत त्या सर्वांची लिस्ट त्यांनी दिली आहे. तर हे विद्यार्थी किती आहेत ते मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याचबरोबर आता हे ज्या विद्यार्थ्यांच्या यामध्ये नाव नसेल त्यांनी काय करायचं आहे ते पण इथं नोटमध्ये दिले आहेत. पहा, तर नोट काय दिलं आहे, फॉलोइंग लिस्ट इन्क्लूड नेम ऑफ द स्टुडंट हू हॅव पेड प्रिस्क्राईब फी. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी फी पेड केला आहे, नुसता फॉर्म भरलेला नाही तर फी पण पेड केलं आहे त्यांचं. त्याचबरोबर हीच हर नेम ऑफ द नेम इज अ मिसिंग लिस्ट. म्हणजे असे विद्यार्थी की ज्यांनी फी पेड केली आहे पण त्यांचं नेम म्हणजे नाव या लिस्टमध्ये नाही आहे, त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आर डायरेक्ट टू सेंड इव्हिडन्स ऑफ पेमेंट टू काय सेट म्हणजे सेट सपोर्ट @PUN.unipune.academic.in. म्हणजे त्यांनी email ID दिला आहे. त्यावर काय करायचं आहे, 9/7/2021 म्हणजे आज 7 तारीख आहे, आणखी 2 दिवस. तर 9 तारखेपर्यंत तुम्हाला काय, जर तुमचं या लिस्टमध्ये नाव नसेल तर तुम्ही या email ID दिलेला आहे, या email ID वर तुमचा पेमेंट केल्याचा स्क्रीनशॉट असेल किंवा काही तुमच्याकडे एव्हिडन्स असेल की फॉर एक्झाम्पल बँकडून मेसेज आला असेल की तुम्ही पेमेंट केले सेट एक्झामला, असं कोणतेही एव्हिडन्स असेल ते तुम्ही काय करायचं, या email ID वर सेंड करायचं आहे, जेणेकरून तुमचं फीचं कन्फर्मेशन होईल आणि तुमचं नाव या लिस्टमध्ये ॲड केलं जाईल. ज्या विद्यार्थ्यांचं नाव नसेल त्यांनी कृपया काय करा, हा मेल ID त्याच्यावर तुमचं नाव काय असेल ते, नंतर तुमचं जे स्क्रीनशॉट असेल तो आणि तुमचा ॲप्लिकेशन नंबर या सेट एक्झामच्या ह्या मेलवर 9 तारखेच्या आतपर्यंत सेंड करा. आता यावर प्रॉब्लेम काय होता ते सांगतो मी या लिस्टमध्ये. तर तुम्ही इथं पाहू शकता की टोटल विद्यार्थी किती आहेत, 98,000 म्हणजे 98,360 विद्यार्थी काय करणार आहे, सेट एक्झाम यावेळेस देणार आहेत. म्हणजे जवळजवळ 1 लाख विद्यार्थी सेट एक्झाम देणार आहेत. आता इतके जणांची लिस्ट आहे. ही PDF जर तुम्ही पाहिली तर 2500 पेजची PDF आहे. किती, 2500 पेज. आता विद्यार्थी करतात काय की मागच्या वेळेस जो प्रॉब्लेम झाला तो सांगतो सर्वांचं, मला ते हसू आलं मागच्या वेळेस की इथं सर्च बार असतो, इथं तुम्ही काय करता, तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकणार किंवा तुमचं नाव टाकणार आणि ते लोडच होत नाही, इथं लिस्टमध्ये येतच नाही, लवकर येत नाही, काही वेळेस 5 मिनिटं लागतात. विद्यार्थ्यांना वाटलं आपलं नावच नाही म्हणजे आपण ह्या विद्यार्थी एक्झाममधून कॅन्सल झालो काय, तर असं नसतं विद्यार्थ्यांना. लक्षात घ्या, इथं तुम्ही सर्च नाव केल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की 2500 पेजची PDF आहे, जवळजवळ 18 MB PDF आहे. तर इथं नाव टाकल्यानंतर काही वेळेस 5 मिनिटंही लागतात, काही वेळेस 4 मिनिटंही लागतात नाव लोड व्हायला. म्हणून इथं नाव टाकल्यानंतर जोपर्यंत तुम्हाला असा सेम मेसेज येत नाही त्यांच्याकडून, नो मॅच फाउंड म्हणजे कोणतंच मॅच तुमचं नाही, असा मेसेज जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत तुमचं नाव नाही असं कन्फर्मेशन तुम्ही करू नका. कारण लगेच मला मागच्या वेळेस कॉल आले ते, सर माझं लिस्टमध्ये नाव नाही, मी काय करू. तर तुमचं नाव असतं, फक्त काय करा, कारण ज्या विद्यार्थ्यांनी फी भरलेली आहे ना त्यांनी सर्वांचं नाव, फक्त सर्च बारमध्ये नाव टाकल्यानंतर काही वेळेस लोड व्हायला प्रॉब्लेम येतो. लोड होस्तवर थांबा तसंच, काही वेळेस 5 मिनिटंही लागतात. म्हणजे मोबाईलवर डिपेंड आहे, तुमची अँड्रॉइड सिस्टीम कशी आहे मोबाईलची त्यावर डिपेंड असतं. कॉम्प्युटरवर इमिजिएटली सर्च होतं, पण मोबाईलवर हा प्रॉब्लेम येतो. तर सर्च होस्तवर थांबा. जर तुम्हाला असा मेसेज आला की नो मॅच असा मेसेज आला ती नोट तुमच्यासाठी. मग ह्या मेलवर काय करायचं, तुम्हाला तुमचा पेमेंटचा एव्हिडन्स इथं पाठवायचा आहे त्यांना. कधी 9 तारखेपर्यंत तुम्हाला तुम्ही केल्यानंतर तुमचं लिस्टमध्ये नाव ॲड केलं जाईल. आणि जर तुमच्याकडे पेमेंटचा एव्हिडन्स नसेल, कोणत्याही बँकेचा एव्हिडन्स आणू शकता की सेट एक्झामला तुम्ही पेमेंट केल्याचं, पासबुकचे प्रिंट वगैरे काही,
त्याचा एव्हिडन्स तुम्ही यांना पेड करू शकता, त्यानंतर तुम्हाला ते नाव तुमचं ॲड करतील. तर गाईज हे होतं नोटिफिकेशन. आता जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा थोडी इन्फॉर्मेशन सांगतो. आता हे फक्त नवीन विद्यार्थ्यांसाठी, जे जुने विद्यार्थी आपल्या चॅनलवर त्यांनी व्हिडिओ स्किप केला तरी चालेल. तर गाईज जे नवीन विद्यार्थी त्यांच्यासाठी सांगतो, गाईज आपण ICT म्हणजे इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी याचा क्रॅश कोर्स सुरू केला आहे. यामध्ये मी 7 लेक्चर अपलोड केले आहे. पूर्णपणे कन्सेप्टचे लेक्चर आहे, काही प्रिव्हियस इयर कन्सेप्ट पण यामध्ये डिस्कशन केलं आहे. आज आपण 8 नंबर लेसनपासून पूर्णपणे ICT जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत त्यांना डिस्कशन करणार आहे. गाईज याआधी आपण पूर्णपणे जो आपला हायर एज्युकेशन आहे तो टोटल मी 12 लेसनमध्ये कव्हर केला आहे. 11 आहे पण 12 लेसनमध्ये कव्हर केला. तो 12 लेसन तुम्हाला पाहिल्यानंतर त्याच्यातून काही तुम्हाला 3 ते 4 मार्क डेफिनेटली पडतील, कारण 5 मार्काला हायर एज्युकेशन येतं. 3 ते 4 मार्क तुम्ही या 12 लेसनमध्ये कन्फर्म करू शकता. आणि त्याचबरोबर गायचं आपण रिसर्च ॲप्टिट्यूड हाही आपण किती 12 लेसनमध्ये कव्हर केला आहे. तर हे 12 लेसन पाहिल्यानंतर तुमची मी जास्त नाही पण 3 क्वेश्चन मी कन्फर्म करू शकतो, कारण तुम्हाला 5 रिसर्च क्वेश्चन येतात. त्याचे 3 क्वेश्चन तर तुम्ही इथून कन्फर्मली प्रिपेअर करू शकता या 12 लेसनमधून. मी सगळे म्हणत नाही, कारण एक क्वेश्चन तर आउट ऑफ सिलेबस असतो, तो कुठून येतो कोणालाच कळत नाही. राहिले 4 क्वेश्चन, तर 4 मधले 3 क्वेश्चन या 12 लेसनमधून येतील, मी याची गॅरंटी देतो. काहीच पूर्णपणे कन्सेप्ट वगैरे मी सर्व रिसर्च डिस्कशन केलं आहे. तुम्ही एकदा व्हिजिट द्या, तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहे. कारण मी काय हे डिस्कस करतो वारंवार, तुम्ही जर क्लास लावला तर बरीच फी तुम्हाला पेड करावी लागते, आणि ती फी कमी नसते. 8,000 काही 12,000 काही ठिकाणी 15,000 पण काही फी आहे. तर ही मी फी न घेता तुमच्याकडून पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट देतोय. त्यासाठी फक्त तुम्हाला थोडे कष्ट घेऊन हे सर्च करण्याची गरज आहे. सर्च केल्यानंतर तुम्ही हे पूर्णपणे याचं फ्रीमध्ये ॲडव्हान्टेज घेऊ शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना काही म्हणजे नेट सेटचं कोणतंच सेल्फ स्टडीचं मटेरियल नसेल, त्यांनी याच्या नोट्स जरी घेतल्या तरी चालेल. आपल्या VPD एज्युकेशन आणि टेलिग्राम चॅनलवर मी अपलोड केला आहे. सेल्फ स्टडी सोबत हे जर लेक्चर लावले तर तुम्ही सेट आणि नेट डेफिनेटली क्वालिफाय होतात. फक्त व्हिडिओवर डिपेंड राहू नका. मी पुन्हा सांगेल, मी जे अपलोड व्हिडिओ करतोय त्याच्यावर डिपेंड राहू नका. पूर्णपणे तुमचा सेल्फ स्टडी पण चालू ठेवा, त्याचबरोबर हे व्हिडिओ चालू ठेवा. आणखी तुम्हाला कडून सेट नेटचं मटेरियल भेटलं तेही वाचा. अशा 3-4 गोष्टी प्लस प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे असतील ते सोडवा. बऱ्याच वेबसाईट आहेत त्या फ्री ऑफ कॉस्टमध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोल्युशन्सही तुम्हाला प्रोव्हाइड करतात. त्यांनाही पहा. तुमचं असं सर्व मटेरियल तुम्ही केलं तर सेट एक्झाम तुम्ही डेफिनेटली क्वालिफाय होताल. तर काहीच तर फक्त म्हणायचं इतकंच की आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून तुम्हाला जरी तुम्ही ऑनलाईन क्लास घेतला असेल पण एखाद्याची परिस्थिती नसते क्लास घेण्याची, तर त्यांना या व्हिडिओचा डेफिनेटली ॲडव्हान्टेज होईल. बरेच विद्यार्थ्यांना फॉलो करतायत, जवळजवळ 10,000च्या पुढे विद्यार्थी आता सध्या आपल्याला फॉलो करतायत आणि या क्रॅश कोर्सचा ॲडव्हान्टेज घेत आहेत. तर काहीच तुम्ही सेट नेटचा अभ्यास करत असाल किंवा तुमचा एखादा मित्र असेल त्याच्याकडे फी पेड करण्याची तयारी नसेल, तर त्यासाठी चांगलं उपाय आहे. तुम्हाला ऑनलाईन स्टडी इथं भेटतो. त्याचबरोबर तुमचे काही बुक्स असतील, सेल्फ स्टडी असेल ते वाचला, तुम्ही सेट नेट डेफिनेटली क्वालिफाय होता. आणि सेट एक्झाम खूप सोपा असतो. मी पुन्हा एकदा सांगेन, सेट एक्झामची क्लास लावण्याची गरज नाही. खूप सोपा एक्झाम असतो, तुम्ही डेफिनेटली क्वालिफाय होता. फक्त थोडा सेल्फ स्टडी आणि त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं गायडन्स असेल तर तुम्ही कोणताही एक्झाम क्रॅक करू शकता गाईस. तर हा होता व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपल्या मित्रांशी शेअर करा. आणि जर हे आपलं नोटिफिकेशन आहे लिस्टमध्ये, जर तुम्हाला काही डाऊट असेल तर याच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी त्याचं डिस्कशन आजच किंवा उद्या सकाळी डिस्कशन करून टाकेल. तर काहीच व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.